तुझ्या घरात पण आईची आणि बायकोची भांडणं होतात का रे? अरे कोणाचं नाही होत. अरे नाही भाई, बऱ्याच जणांच्या घरात नाही होत भांडणं. चांगलंय हे, पण आपल्याला काय, आपण मस्त टेन्शन फ्री आयुष्य काढायचं. एक्झॅक्टली. बायको आणि आईला काय भांडायचं ते भांडू दे, नवऱ्याच्या आयुष्यावरती काय फरक नाही पडला पाहिजे. आता बघ ना, कालच माझ्या घरामध्ये भांडणं झाली. आई बायकोला ओरडली, त्याचा राग आला बायकोला. बरं, बायकोचं म्हणणं आहे की तिने मला सांगितल्यानंतर तू आता आईला काहीतरी म्हण. अगं आई आहे ती, मलाही ओरडते. तर परत त्या गोष्टीवरून रुसून बसली. आता ती आईला उलट बोलण्यासाठी यांना प्लॅनिंग करते. एवढं सगळं सुरू आहे घरात. दिसतंय काही चेहऱ्यावर? करेक्ट आहे, गेंड्याची कातडी. माझी आई मला म्हणाली की बायकोला ह्या सणाला माहेरी पाठवू नको. मी म्हटलं की का? तर आई म्हणते की नातेवाईकांना कळलं पाहिजे की ती आपल्या किती धाकात आहे ते. आता त्या स्वार्थी नातेवाईकांसाठी मी माझ्या बायकोचं मन दुखवू? मी म्हणालो आईला मी नाही करणार असं. तर आईने बोलणंच टाकलंय माझ्यासोबत. बोलतच नाही. पण फरक पडतोय माझ्यावरती? काहीच नाही. अरे आपल्याला या घरातल्या भांडणांचा फरकच पडत नाही, म्हणून आपण आपली सगळी कर्तव्य पूर्ण करतो. बायकोच्या अपेक्षांपासून आईच्या गोळ्या औषधांपर्यंत सगळं एकदम परफेक्ट. घराच्या लाईट बिल किराणापासून ते त्यांना बाहेर फिरायला घेऊन जाण्यापर्यंत सगळ्या गोष्टी एकदम कडक. एवढं सगळं करून पण आई आणि बायकोच्या भांडणाचा मला त्रास होतोय हे चेहऱ्यावर दिसतंय? अजिबात नाही. माझ्या दिसतंय. छे. अरे मर्द को कभी दर्द नहीं होता. पण आईने आपल्यासोबत बोलणं टाकलं की जरा त्रास होतो. बायकोला जेव्हा आईला उलट बोलताना बघतो तेव्हा त्रास होतो. रात्री अरे जेवणाच्या ताटावरतीच भांडणं होतात. एक पुरुष म्हणून मी ती भांडणं दोघींची मिटवू शकत नाही. या गोष्टीचा त्रास होतो. थकून घरी गेल्यानंतर जेव्हा बायको रुसलेली दिसते ना, तेव्हा एक नवरा म्हणून हरल्यासारखं वाटतं, तेव्हा त्रास होतो. पण पुरुषाला फरक नाही पडत मित्रा. हे सगळं करण्यासाठीच आपण जन्माला आलोय. जोवर विचार करून करून डोक्याच्या नसा फाटत नाहीत ना, तोवर करत राहायचं आपण आपल्या कुटुंबासाठी. आई आणि बायको आपल्याच आहेत रे. जोवर जीव आहे तोवर आपण त्यांच्यासाठी झटत राहू. पण चेहऱ्यावर दिसतंय अजिबात नाही. आपल्याला फरक पडत नाही. आपल्याला फरक पडत नाही. हॅपी मॅरिड लाईफ. हॅपी मॅरिड लाईफ.